सकाळी धुकं असतं हिवाळ्याच्या दिवसामध्ये, त्या वडील मुलाला घेऊन येत होते, पण त्यांना काही ते अस्वल जवळ आल्यावर दिसलं अगदी धुक्यामध्ये, आणि त्यांनी उडी मारली आणि मुलांनी उडी मारली, दोघं झाडावर चढले आणि अस्वलांनी सायकलीचा चेंदामेंदा केला. इथल्या शहरी प्रेक्षकांना सांगतो की अस्वल आणि टेडीबेअर ह्याच्यात फरक असतो. ते असं कवटाळून बसत नाही, त्याने कवटाळलो की जीव जातो, एवढं लक्षात घ्या. कॉटन किंग प्रेझेंट्स रेडी टू लीड #जगात भारी मराठीच्या पुढच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. काय एखाद्या ॲक्टरच्या मुलाला किंवा मुलीला ॲक्टर होणं किंवा ॲक्टर बनावं असं वाटणं हे स्वाभाविक आहे, कारण त्यातनं प्रसिद्धी मिळते. एखाद्या पॉलिटिशियनच्या मुलाला किंवा मुलीला पॉलिटिक्समध्ये यावं असं वाटणं हेही स्वाभाविक आहे, कारण त्यातनं त्यांना सत्ता मिळते. किंवा एखाद्या बिझनेसमॅनच्या मुलाला किंवा मुलीला तेच करावं असं वाटणं हेही स्वाभाविक आहे, कारण त्यातनं पैसा मिळतो. पण जर का एखादा समाजसेवक असेल आणि त्याच्या पुढच्या पिढ्यांना तेच करावं असं वाटत असेल, तर त्याच्यामागे एक निष्ठा आणि धाडस असतं. तर आजच्या एपिसोडमध्ये आपण ज्यांना बोलवलं आहे ते असेच निष्ठावान आणि धाडसी एक व्यक्तिमत्व आहेत. आपण प्लीज एकदा टाळ्या वाजवून स्वागत करूयात अनिकेत आमटे यांचं. माझा ना सुरुवातीला जरा विनोदी प्रश्न आहे. मला रस्त्यावरच्या पण कुत्र्या मांजरांची भीती वाटते बरेच वेळा. तर तुम्ही वाघ सिंहांबरोबर खेळतानाचे तुमचे व्हिडिओ ऑनलाईन असतात, तर हे कसं? म्हणजे नाही, प्रेमात किती शक्ती आहे हे त्याचं उदाहरण आहे. खरं पाहिलं तर हे सगळे आपल्याकडे आलेले अनाथ प्राणी होते, अनाथ केलेले, मेड ऑर्फन ॲक्च्युली. त्या भागामधले आदिवासी कंदमुळं शिकारीवर स्वतःची उपजीविका करत होते, त्यामुळे शिकारीमध्ये आई मारल्या गेली की पिल्लू अनाथ व्हायचं. शिकार बंद करा त्या काळात सांगणं कठीण होतं, कारण त्यांची उपजीविकाच त्याच्यावर होती. मग त्यांना सांगायला लागले की किमान ते पिल्लं तरी तुम्ही मारू नका, ते पिल्लाच्या बदल्यात आम्ही तुम्हाला तांदूळ देऊ किंवा भात देऊ किंवा गहू देऊ. भीती कधी वाटलीच नाही, कारण ही सगळी घरात वाढलेली. आम्ही जन्माच्या आधीपासून ती घरात होती. फक्त एक पिढी नाही, पिढ्यानपिढ्या तुमच्या परिवारातलं कोणी ना कोणीतरी पुढे चालतंय आणि त्याच्या मागे अख्खा समाज उभा राहतोय. तर खऱ्या अर्थाने रेडी टू लीड हे तुम्हाला म्हणजे सुटेबल असं टॅगलाईन आहे. असं म्हणतात की बाळाचे पाय पाळण्यातच दिसतात. आपल्या पहिल्या सेक्शनचं नावही तेच आहे. कुठं असं काही वेगळं ॲस्पिरेशन होतं का? म्हणजे इथे ह्याच कामात उतरायच्या आधी मनात कधी लहानपणी काही वेगळं ॲस्पिरेशन होतं का? नाही, काय होतं की हे सगळं आम्ही ज्या एरियामध्ये राहिलो, हेमलकसा या गावामध्ये, आणि ते अगदी जगापासून तुटलेलं गाव होतं. जेव्हा आमचं लहानपण तिथे गेलं, तर हे ते डेडिकेशन होतं आईबाबांचं. आणि लहानपणी आपल्याला काही हे कळत नसतं की बाहेरचं जग कसं असेल आणि इथलं जग कसं असेल. आपल्याला सगळं सारखंच आहे असं वाटतं. जेव्हा बाहेर पडू, तुम्ही दुसरं जग बघाल, तेव्हाच तुम्हाला कम्पेअर करता येईल ना. कालांतराने बाहेर पडलो आम्ही शिक्षणासाठी, पुढे पडावं लागलं नाईलाजास्तव. त्यावेळेस बाहेरचं जग आम्हाला अर्थात म्हणजे परकं वाटलं, की हे जास्त आपुलकीचं वाटलं, जवळचं वाटलं. काही जमत नाही म्हणून हे करतोय असंही म्हणायला हरकत नाही. काही हे जमणं सगळ्यात अवघड आहे, काही जमणं खूप सोपं आहे, पण नाही, हे जमणं खूप अवघड आहे. पण तर मी असं ऐकलं लहानपणी तुम्हाला ड्रायव्हर बनायचं होतं किंवा मेकॅनिक बनायचं होतं असं काहीतरी. तर ते काय म्हणजे? दुसरं काही तिकडे नव्हतंच ना. म्हणजे बाबांनी सगळे उद्योग केले होते त्यांच्या या आयुष्यामध्ये. म्हणजे आमच्याकडे एक महिंद्राची खूप जुनी गाडी होती, ती पण अनेक वेळा बंद पडायची, एअर पकडायची, हे करायचे. ते बाबा सगळं करताना आम्ही बघायचो, उद्योग बघायचो त्याचे उद्योग आपण असंच केलं पाहिजे. माझ्या मताने तुमचं काम असं पहिलं, तुमच्या परिवाराचं जे काम आहे ते पहिलं काम आहे जे खऱ्या अर्थाने व्हायरल झालं आहे. पण जेव्हा काही साधन नव्हतं लोकांपर्यंत पोचवायचं, आणि मला नाही वाटत की तेव्हा असं प्रसिद्धी माध्यमही तुटून पडली असतील वगैरे अशी परिस्थिती असेल, तर ते स्वतःहून त्या कामामुळे ती गोष्ट व्हायरल झाली आणि अनेक लोक येऊन त्याला जॉईन झाले. तर ते कसं म्हणजे पोचलं कसं लोकांपर्यंत? बाबांची श्रमसंस्कार छावणी होती, ती अजूनही चालू आहे. 52-53 वर्ष झाली त्याला. तर त्या काळामध्ये ते 67 पासून चालू होते. आणि जे तरुण मुलं, 1000 मुलं यायची जवळपास, त्यातले तरुण मुलं काही जण प्रेरणा घेऊन ते हेमलकसामध्ये राहायला आली, आणि असं ते वाढत गेलं. आणि कामाची खरी प्रसिद्धी जी मिळाली, प्रकल्पाला सुरुवात 73 साली झाली, आणि खरी प्रसिद्धी मिळाली हे ते 95-96 नंतर. म्हणजे थोडासा मीडिया वाढला किंवा लोकांपर्यंत काम पोचायला लागलं, तर तो कालावधी नंतर. म्हणजे पहिलेची 30 वर्ष आणि आत्ताची 15 वर्ष याचा जमीन आसमानाचा फरक आहे. कारण शेवटी आपल्याला ज्या लोकांसाठी आपण काम करतोय त्यांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी किंवा त्यांना बाहेरच्या जगाची भीती वाटू नये म्हणून हे सगळं करणं आवश्यक आहे. कारण इतक्या फास्ट झपाट्याने जग बदलत चाललंय.
पुढे मागे टीव्ही पण अस्तित्वात राहणार नाही असं आता अशी कंडिशन आलेली आहे. आम्ही कदाचित त्याला थोडंसं कारणीभूत ठरू असं वाटतंय. आपण पुढच्या एका सेक्शनकडे जाऊयात. अपयश गेलं चुलीत असं त्या सेक्शनचं नाव आहे. कुठली मोठी अचीवमेंट होते, काहीतरी आपलं आयुष्यात मोठं घडतं, त्याच्यामागे खूप सारं अपयश असतं. तर तसं अपयश ह्या बाबत तर खूपच हाती लागत असेल आणि मग ते कसं डील करतात आयुष्यामध्ये? सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा आम्ही शिकून 7वीपर्यंत तिथे शिकलो आणि नंतर जेव्हा बाहेर पडलो, बाहेरचं जग एकदम वेगळं होतं. वागणारी मुलं वेगळी होती, तिकडची वेगळी होती, इथली वेगळी होती. जमीन आसमानाचा फरक होता. आणि ज्या शाळेमध्ये आम्ही शिकलो वरोऱ्याला, जिथे उक्त तिथे खपत नाही असं आपण जसं म्हणतो, तसं आनंदवन हे वरोऱ्याला लागू नाही. कारण वरोऱ्याच्या जवळच आनंदवन आहे. आणि आनंदवन आणि वरोरा त्यामुळे जवळ असल्यामुळे तिथल्या लोकांना बरेच बाबांबद्दल संशय आणि हे सगळ्या गोष्टी तर होत्याच आयुष्यामध्ये. आणि त्यामुळे मग ते मुलांमध्ये पण, त्यांच्या मुलांमध्ये पण या गोष्टी होत्या की ज्या आमच्यासोबत शिकत होते की त्यांची पण टेंडन्सी अशी होती की इकडून वेगवेगळ्या गोष्टींच्या मार्गाने ते आपण नावं ठेवायचे बाबा त्यांना काहीतरी कारणं टाकून. आणि त्याचं मग आमची भांडणं व्हायची तिथे. मग कसं हे आपल्या आजोबांना नावं ठेवत आहेत, आपल्या बाबांना नावं ठेवत आहेत. हे नावं ठेवणं खूप सोपं असतं त्या गोष्टी. तिकडे दुर्लक्ष करणं फार महत्त्वाचं. पण तो कालावधी जो होता 8वी 9वी 10वीचा, त्यावेळेस दुर्लक्ष आपण करू शकत नाही. कारण ते वय असं विचित्र असतं, आडनिडं वय असतं. तेव्हा तुम्हाला राग येतो आणि आलाच पाहिजे. आला पाहिजे. त्यावेळेस नाही येणार तर कधी येणार? नावं ठेवणं हे तर इंटरनेटवर तुम्ही काम करत असाल तर सगळ्यात मोठा म्हणजे एकमेव प्रॉब्लेम. बाकी सगळं भरभरून प्रेम मिळतं, पण ट्रोलिंग ह्याला म्हणजे हा सगळ्यात मोठी लागलेली कीड आहे इंटरनेटला. मला एक असं विचार, म्हणजे बहुधा तुमच्या बाबत असं झालं नसेल, पण कदाचित बाबांच्या बाबत झालं असेल, तुमच्या वडिलांच्या बाबत असं झालं असेल की कधी असं वाटलंय हे आता बास, म्हणजे आता आमच्या पिढीपर्यंत अजून वाटलं नाही, पुढच्या पिढीचं माहिती नाही. म्हणूनच पण आता त्या बाबतीत फार सुखी आहोत आणि आनंद मिळतोय काम करण्यामध्ये. खूप मोठा आनंद आहे त्याला, त्याची कुठेच तुलना होऊ शकत नाही. तर तो फार महत्त्वाचा आहे आमच्यासाठी की जसं दवाखान्यामध्ये येणारा मरणासन्न अवस्थेत आलेला पेशंट जेव्हा स्वतः चालत घरी जातो, त्याच्यासारखा आनंद आपण मोजू शकत नाही कशामध्ये. आम्ही फक्त हे टीव्हीवर बघितलेलं आहे किंवा सिनेमात बघितलेलं आहे, जेव्हा बाबांवर आणि तुमच्या सगळ्या कामावर व्हिडिओज बघितलेले असतात की त्यांना आधी खूपच सहन करावं लागलं. तर त्याचा कधी परिणाम घरात दिसायचा कधी लहानपणी तुमच्या? कसं असतं ना की याने ही काम करण्याची ही खाज होती त्यांची. म्हणजे आपण त्याला म्हणतो की गरज आपली आहे. आम्ही आजही जो काम करतो ना, ही गरज आमची म्हणून काम करतो, त्यामुळे त्रास होत नाही. पण आम्ही सुरू केलेली साधना विद्यालय आजीच्या नावाने आम्ही सुरू केली दुर्गम भागामध्ये, हेमलकसापासून 27 किलोमीटर लांब. हे लोकाग्रस्त झालेलं शाळेची सुरुवात आहे. लोकांनी आग्रह केला म्हणून आम्ही परत दुर्गम भागामध्ये गेलो, अजून आतमध्ये. इथे पुण्या मुंबईच्या मुलांचा लोकाग्रह असतो की नकाच उघडू शाळा, म्हणून सुट्ट्या द्या आम्हाला 24 तास, आणि स्पेशली उन्हाळ्यात मिळत तर नाही. फार महत्त्वाची गोष्ट आहे की ज्या साधना विद्यालयामध्ये 10 खेड्यातून मुलं चालत येतात. अस्वलं मागे लागलीत त्यांच्या. सकाळी धुकं असतं हिवाळ्याच्या दिवसामध्ये, त्या वडील मुलाला घेऊन येत होते, पण त्यांना काही ते अस्वल जवळ आल्यावर दिसलं अगदी धुक्यामध्ये. आणि त्यांनी उडी मारली आणि मुलांनी उडी मारली, दोघं झाडावर चढले आणि अस्वलांनी सायकलीचा चेंदामेंदा केला. आणि गेल्या वर्षी अस्वल आणि 2 पिल्लं, शाळा सुटली, गावाच्या हे बाहेर गेले आणि 2 पिल्लं अस्वल त्यांच्या मागे लागलीत. 1 किलोमीटर ही पुढे धावतायत. नशिबाने काही कोणाला केलं नाही, पण त्या भागामध्ये अस्वलाचे अटॅक खूप कॉमन आहे, खूप अस्वल आहेत तिकडे. म्हणजे इथल्या शहरी प्रेक्षकांना सांगतो की अस्वल आणि टेडीबेअर याच्यात फरक असतो. ते असं कवटाळून बसत नाही, त्यांनी कवटाळलो की जीव जातो, एवढं लक्षात घ्या. अस्वल आपल्याला वाटतं की त्यांचे नखं बघून आपल्याला असं वाटतं की ते नखाने मारत असतील, पण त्यांचे दात वाघापेक्षाही चांगले स्ट्रॉंग असतात. आम्ही काही लोकांना भेटलो ज्यांना खरं आम्हाला इथे बोलवायला आवडलं असतं, पण काही कारणांनी बोलवता आलं नाही. तर त्यांनी मात्र असं सांगितलं की ते तुम्हाला घाबरतात, पण अत्यंत गोड पद्धतीने सांगितलं. तर आम्हाला असं वाटलं की त्यांचा एक संदेश, निरोप तुमच्यापर्यंत पोचवा, म्हणून आम्ही हा व्हिडिओ आणला आहे त्यांच्याकडनं करून. तर तो तुम्ही बघावा अशी आमची इच्छा आहे आणि आम्ही प्रेक्षकांना दाखवू. माझं नाव भारती महादेव तुलसरे आहे. मी यावर्षी इयत्ता 9वीत होती आणि मी पल्ली या गावावरून आले आहे. माझ्या गाव इथून 9 किलोमीटर दूर आहे आणि 2 डोंगर पार करून जावं लागतं. आणि आमच्या शाळेत खूप काही आहे. आम्हाला पहिले आम्ही कॉम्प्युटर पाहिलं नव्हतं. आम्ही जेव्हा 5वीत जाऊ तेव्हापासून आम्हाला कॉम्प्युटर हाताळायला लागला. आता कॉम्प्युटर पण आहे आमच्या शाळेत. पुस्तकं वाचण्यासाठी लायब्ररी आहे.
आमचं कधी कधी अनुदानाचा संवाद होतो. असं कुठे भेटलं तरी ते असं आम्हाला विचारतात कसे चाललं काय शाळेत वगैरे आणि अभ्यास वगैरे करता की नाही असं आम्हाला अनुदादा विचारतात. आणि आम्ही त्यांना म्हणजे कधी कधी बोलायला घेतो आणि कधी कधी उत्तर पण नाही देत, तसंच चाललं जातं. आणि असं कधी असं भीती नाही वाटलं तर उत्तर देतं. तर मला म्हणजे आम्ही जेव्हा आम्हाला व्हिडिओ मिळाला तेव्हा आम्हाला अक्षरशः भरून आलं. ते खरंच मगाशी मी मजेत म्हणालो की पुण्या मुंबईत आम्हाला शाळा बंद व्हाव्यात असं वाटतं कारण पण ह्या मुलांसाठी काहीतरी वेगळीच खरं आहे. शिक्षणाबद्दल प्रचंड अवेअरनेस आहे कारण त्यांच्या समाजामधले आयडॉल निर्माण झालेत आपल्या शाळेमुळे. बरोबर. पालकांमध्ये अवेअरनेस आहे, मुलांमध्ये येण्याचं कारण नाही, कारण मुलं 5 वर्षाच्या शाळेमध्ये जेव्हा येतो तेव्हा त्याला शिक्षणाबद्दल एवढं माहीत नाही नसतं काही. पण पालकांना माहिती आहे की यांचा मुलगा शिकला तर हा चांगला घर बांधतोय, छान राहतोय, ज्याला शासकीय नोकरी आहे तो 6-7 वेतन घेतोय. म्हणजे ज्यांची आयुष्याची कमाई ही 40-50 हजार होती आयुष्यभर मेहनत केल्याची, ती आता दर महिन्याला मिळायला लागली. 40-50 हजार रुपये महिना पगार आहे आज 6-7 वेतनला. त्यामुळे अवेअरनेस या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता एक शेवटच्या आपण सेक्शनकडे जाऊयात. शेवटचं सेक्शन त्याचं नाव आहे कमिटमेंट कमिटमेंट कमिटमेंट. तुमचं इंजिनिअरिंग झालंय बरोबर ना? जर आणि तुमच्या भावानी पण MBBS केलेलं आहे. पण मग कधी असं म्हणजे तो पॉईंट काय होता काय म्हणजे अर्थात एक तर आहे की परिवार इतके दिवस काम करते त्यामुळे त्याचा इम्पॅक्ट होणारच, पण तो पॉईंट काय होता आयुष्यातला की जिकडे असं ठरलं की आता हाच माझा मार्ग आहे? नाही, असं काही आम्हाला कुठे म्हणजे टर्निंग पॉईंट आयुष्यामध्ये येतात माणसाच्या, पण आमच्या नशिबाने आमच्या आयुष्यात आलेलं नाही टर्निंग पॉईंट. बाबा आमटे हे स्वतः जेव्हा जमीनदार असताना 1935 साली वगैरे भामरागड सारख्या भागामध्ये जाऊन फिरून आले होते. कारण त्या काळामध्ये शिकार बिकार खूप कॉमन होते आणि जमीनदार म्हणजे सगळा प्रचंड पैसा यांच्याकडे होता, गाड्या होत्या, घोडे होते, सगळ्या गोष्टी होत्या. तर हे मग त्या शिकारीच्या निमित्ताने जंगल फिरले होते आणि त्या काळामध्ये त्यांनी आदिवासी बघितले होते तिथे. आणि मग समाजसेवेमध्ये पडले, त्यांच्या आयुष्यात टर्निंग पॉईंट आला महारोगी बघून आणि मग ते कुष्ठरोगासाठी काम सुरू केलं त्यांनी. आणि मग ते 1970 साली या मुलांना घेऊन परत त्या एरियामध्ये भामरागड मी पाहिला आहे म्हणे त्या काळामध्ये 35 साली. आणि त्यानंतर स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आता काय कंडिशन आहे भामरागड भागामध्ये जाऊन आपण बघूया म्हणून या 2 मुलांना घेऊन ते त्या एरियात घेऊन गेले. मला या आदिवासींसाठी काहीतरी काम करायचं. आता आनंदवन छान स्थिर स्थावर झालंय, छान काम चालू आहे तिथे आणि मी आता इथे येऊन काम करणार असं बाबांची इच्छा होती. स्वतः बाबा म्हणाले. पण बाबांचं वय तेव्हा 60कडे गेलेलं होतं आणि बाबा नुसतंच MBBSची एक्झाम दिली होती प्रकाश आमटेंनी. आणि मग त्यांनी बाबा हे जेव्हा बोललेत तेव्हा प्रकाश आमटेंनी त्यांना शब्द दिला, तुम्ही जर इथे काम सुरू करत असाल तर त्याची जबाबदारी घ्यायला मी तयार आहे, मी तुम्हाला जॉईन होईल इथे. मग मुख्य कौतुक आईचं आहे की जी असं कुठलंही बॅकग्राऊंड नसताना हेमलकसासारख्या ठिकाणी झोकून दिलं स्वतःला. एक जस्ट एक जाता जाता एक काही किस्सा जर आठवू शकला की कोणीतरी हेमलकसा असेल किंवा आनंदवन असेल तिकडे कोणीतरी एक व्हिजिट करायला म्हणून आलं किंवा नुसतं बघायला म्हणून आणि तिथलंच होऊन गेलं. तर असे बरेच आहेत. सोमनाथ शिबिराच्या निमित्ताने जगन मचकले आलेत, बाबांनी अपील केलं फक्त आणि हे आले आणि राहूनच गेले. आणि उच्च शिक्षित आहे सगळे की स्वतःच्या नोकऱ्या सोडल्यात, बिझनेस बंद केला आणि मग आनंदवन हेमलकसा ठिकाणी येऊन काम करायला लागले. त्याच्या मागे कारण काय असेल मला माहिती नाही, पण कामाचा हा दुर्गम भागामध्ये काम करण्याची जी इच्छा आहे तरुणांमध्ये प्रत्येकाच्यात म्हणू शकत नाही आपण, पण जिथे जिथे आपण आपलं काम पोचलं आणि ज्यांनी आपलं काम वाचलं आहे, ऐकलं आहे, बघितलं आहे त्यांना नक्की त्याच्यामधून प्रेरणा मिळेल. म्हणजे हे सांगतोय की तरुण पिढीने आयुष्यात एकदा अशी कामं बघायला पाहिजे. आम्हाला जर यायचं असेल, आमचा एक चॅनल आहे भाटुपा नावाचा, त्याच्यावर आम्ही ही क्लिप नक्की टाकू, भारतीय टुरिंग पार्टी म्हणून. त्याच्यावर आम्ही प्रवास करतो. तर तिथे कोणाला यायचं असेल तर काय कसं तिथे पोचता येईल? मुंबईहून तुम्हाला सरळ सोपं आहे, तुम्ही इथून ट्रेनमध्ये बसायचं, सेवाग्राम एक्सप्रेस आहे, तुम्ही बल्लारशापर्यंत येऊ शकता, बल्लारपूर स्टेशन आहे आणि तिथून 160 किलोमीटरचा बसचा प्रवास आहे. मी सगळ्यांना अपील करतो तुम्ही या, एकदा बघा, जाणून घ्या, समजून घ्या. हे पण जग बघा, ते पण जग बघा. समाजाला अजून चांगले कार्यकर्ते किंवा संवेदना जागृत करण्याचं काम आपण जर केलं तर ते जास्त महत्त्वाचं आहे. आणि अशी मुलं आपल्याला गरज आहे त्याची. आज काय इतकी वर्ष झाली स्वातंत्र्यानंतर, आज अनेक ठिकाणी अजून लोकांना 2 वेळचं खायला मिळत नाही, साधे पाण्याची सोय सरकार करू शकली नाही आजपर्यंत. आमच्याकडे 3-3, 4-4 नद्या, मोठ्या मोठ्या नद्या आहेत.
पण नद्यांपासून काही कालवे काढले गेलेले नाहीत, कुठे धरणं बांधली गेलेली नाहीत, कुठे पाणी पोचवलं गेलेलं नाही. त्यामुळे पावसाळ्यामध्ये जे पीक होतं त्याच्यावरच हे आदिवासी आजही जगतात. मग त्या दृष्टीने आम्ही पण प्रयत्न करायला सुरुवात केली की पाणी गावामध्ये असण्यासाठी काय केलं पाहिजे. तर आपण आतापर्यंत गेल्या 4 वर्षांमध्ये 20 गावांमध्ये मोठी मोठी तळी बांधली. तर या छोट्या छोट्या आपण करतोय, पण याला पैसा खूप लागतो. हा सगळा जनरेट करतो आपण डोनेशनच्या माध्यमातून. जवळपास 10 आपण 20 तळी केली, त्याला 2 कोटीच्या वर आपल्याला खर्च आला. या सगळ्या गोष्टी करत आहोत आपण, पण याला फायनान्शियल मदत पण बाहेरच्या लोकांकडून मिळते, त्यामुळे आपण हे करू शकतो. एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही प्रयत्न करतो की शेवटला जो कोणी आमच्याकडे पाहुणा असेल त्यांनी किंवा तिनी एक त्या क्षेत्रात ज्यांना काम करायची इच्छा आहे, म्हणजे आता समाजसेवा हा क्षेत्र आपण निवडला, तर त्यांच्यासाठी एक सल्ला जाता जाता ॲज अ लीडर. मला वाटतं आपण लग्न करण्यापूर्वी, संसारात पडण्याच्या आधी, शिक्षण झाल्यानंतर या मधल्या कालावधीमध्ये आयुष्यातलं 1 वर्ष समाजासाठी काम केलं पाहिजे, असं माझी तरुणांकडून अपेक्षा आहे. आणि 1 वर्ष म्हणजे काही फार मोठा कालावधी होत नाही, पण 8 दिवस मी समाजसेवा केली हे सांगण्यापेक्षा 1 वर्ष समाजसेवा केली आणि त्याच्यातून काहीतरी रिझल्ट मिळाला, हे त्याला पण समाधानकारक असेल आणि समाजाला पण त्याचा फायदा झालेला असेल. असं केलं तर खूप मोठा फायदा समाजाला होऊ शकतो. थँक्यू इथे आल्याबद्दल आणि वेळ दिल्याबद्दल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे काम केल्याबद्दल. हे फक्त मला माहिती आहे तुम्हाला त्यातनं आनंद मिळतो आहे, पण त्याचबरोबर आमच्यासाठी सुद्धा ते खूप मोठी गोष्ट आहे की हे आपल्या इथून होतं आहे असं. धन्यवाद. कॉटन किंग जे आपले स्पॉन्सर्स आहेत त्यांनी तुझ्यासाठी एक छोटंसं गिफ्ट वाउचर दिलेलं आहे. थँक्यू. तर थँक्स अ लॉट. आणि जायच्या आधी एकदा माडियामध्ये सगळ्यांना काहीतरी गुड बाय जमू शकलं तर, कारण खूप गोड भाषा आहे. इके वासी नाकू पक्का बेस दलगीता इंजेके नन्ना दायनन. राम राम. ते म्हटले भाडीपाला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. थँक्यू. थँक्स अ लॉट.